एका अशा जगाची कल्पना करा जे आपल्या सूर्यापासून इतके लांब आहे की सूर्याचा प्रकाश तिथे पोचायला 5 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. अशी जागा जिथे तापमान सुमारे -230 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जाते. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या जगाला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला पृथ्वीची 248 वर्ष लागतात. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. तब्बल 248 वर्ष. हे अद्भुत जग म्हणजे प्लुटो, ज्याला एकेकाळी आपण आपल्या सूर्यमालेतला 9वा ग्रह मानत होतो. पण आज अधिकृतपणे त्याचे वर्गीकरण बटू ग्रह म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट म्हणून केले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सूर्यमालेतील त्या हरवलेल्या ग्रहाचा रंजक प्रवास पाहणार आहोत. तो नेमका काय आहे, त्याचे वेगळेपण काय, आणि तिथे कधी सजीव सृष्टी अस्तित्वात असू शकते का? तर सुरुवात अगदी सुरुवातीपासून करूया. आपल्याला ठाऊक आहे की आपली सूर्यमाला किती अवाढव्य आहे. आपल्या सूर्याभोवती 8 ग्रह फिरतात: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि शेवटी नेपच्यून. पण एक काळ असा होता जेव्हा या यादीत आणखीन एका नावाचा आवर्जून समावेश केला जायचा, आणि ते नाव म्हणजे प्लुटो. तब्बल 76 वर्ष प्लुटोला आपल्या सूर्यमालेतला 9वा ग्रह मानलं जात होतं. पण त्यानंतर 2006 मध्ये शास्त्रज्ञांनी प्लुटोला बटू ग्रह म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट म्हणून घोषित केलं. या एका निर्णयाने अवकाश विज्ञानाचा इतिहासच कायमचा बदलून गेला. आता हे ऐकल्यावर तुमच्या मनात नक्कीच प्रश्न आला असेल की नेमकं असं काय घडलं ज्यामुळे एका ग्रहाचा दर्जा अचानक काढून घेण्यात आला. हे कोडं उलगडण्यासाठी आपल्याला 1930च्या काळात मागे जावं लागेल. त्यावेळी क्लाइड टॉम्बॉग नावाचा एक 24 वर्षांचा अमेरिकन तरुण ॲरिझोनातल्या लोवेल ऑब्झर्वेटरीमध्ये काम करत होता. त्याचं काम तसं खूप मेहनतीचं आणि चिकाटीचं होतं. रात्रीच्या आकाशाचे तासनतास फोटो काढायचे आणि त्या फोटोंमध्ये काही नवीन किंवा वेगळं दिसतंय का याचा बारकाईने शोध घ्यायचा. त्या काळी खगोलशास्त्रज्ञ आकाशाच्या एकाच भागाचे वेगवेगळ्या रात्री फोटो घ्यायचे. त्यानंतर ब्लिंक कंपॅरेटर नावाच्या मशीनचा वापर करून त्या प्रतिमांची तुलना केली जायची. जर एखादा छोटा ठिपका हलला असेल तर तो तारा नसायचा. ती खरोखर प्रवास करणारी एखादी वस्तू असायची, जसे की एखादा ग्रह किंवा लघुग्रह. तारे आपल्यापासून अफाट अंतरावर असल्याने ते नेहमी एकाच जागी स्थिर असल्यासारखे वाटतात. त्यांचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचायला कित्येक वर्ष लागतात, आणि म्हणूनच त्यांची हालचाल सहजासहजी लक्षात येत नाही. पण याउलट आपल्या सूर्यमालेतील ग्रह ताऱ्यांच्या तुलनेत पृथ्वीच्या खूप जवळ आहेत. त्यामुळेच त्यांची अवकाशातील हालचाल आपल्याला फोटोंमध्ये चटकन दिसून येते. 18 फेब्रुवारी 1930चा तो ऐतिहासिक दिवस. क्लाइड टॉम्बॉग यांना ताऱ्यांच्या अफाट गर्दीत एक छोटासा प्रकाशबिंदू आपली जागा बदलताना दिसला. विशेष म्हणजे हा बिंदू चक्क नेपच्यूनच्याही पलीकडे होता. त्यांनी तातडीनं ही गोष्ट आपल्या वरिष्ठांना सांगितली, आणि पूर्ण खात्री पटल्यानंतर 13 मार्च 1930ला अख्ख्या जगाला ही मोठी बातमी दिली गेली. आपल्या सूर्यमालेत एक नवीन ग्रह सापडला आहे. त्या काळी नेपच्यूनच्या पलीकडे सापडलेली ही एकमेव खगोलीय वस्तू असल्यानं तो एक महाकाय आणि एकाकी ग्रह असावा असा शास्त्रज्ञांचा समज झाला. सुरुवातीला तर असा अंदाज लावला गेला होता की प्लुटोचा आकार पृथ्वीपेक्षाही मोठा आहे. त्या काळात एखादी वस्तू ग्रह आहे की नाही हे ठरवण्यासाठी फक्त 2च साधे नियम होते. ती गोल असावी आणि तिनं सूर्याभोवती फिरावं. प्लुटो या दोन्ही अटी अगदी व्यवस्थित पूर्ण करत होता. आता प्रश्न होता या नव्या ग्रहाला नाव देण्याचा. त्यावेळी इंग्लंडमध्ये राहणाऱ्या वेनेशिया बर्नी नावाच्या एका 11 वर्षांच्या मुलीनं प्लुटो हे नाव सुचवलं. तिच्या घरच्यांनी ही कल्पना लॉवेल ऑब्झर्वेटरीपर्यंत पोहोचवली आणि सर्वांना ते नाव खूप आवडलं. याचं मुख्य कारण म्हणजे रोमन संस्कृतीत प्लुटो हा पाताळाचा देव मानला जातो. सूर्याचा प्रकाश जिथे जेमतेम पोहोचतो
अशा त्या कमालीच्या अंधाऱ्या आणि कडाक्याच्या थंडी असलेल्या जगासाठी हे नाव अगदी साजेसं होतं. एक खास गोष्ट अशी की प्लुटोमधली पहिली 2 अक्षरं पी आणि एल ही पर्सिव्हल लॉवेल यांच्या नावाची सुरुवातीची अक्षरं होती. लॉवेल यांनीच सुरू केलेल्या वेधशाळेत पुढे प्लॅनेट एक्सचा शोध सुरू झाला आणि त्यातूनच प्लुटो सापडला. म्हणूनच हे नाव लोकांना आणखी जवळचं वाटलं आणि ते सर्वांच्या पसंतीस उतरलं. कित्येक दशकं प्लुटोची ओळख सूर्यमालेतला 9वा ग्रह म्हणूनच होती. पण खरा ट्विस्ट तर पुढे येतो. 2006 मध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनची प्रागमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली आणि तिथेच एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. प्लुटोला आता ग्रह मानले जाणार नाही. हे ऐकायला थोडं धक्कादायक वाटेल, पण यामागे एक ठोस वैज्ञानिक कारण होतं. नियमांनुसार कोणत्याही खगोलीय वस्तूला ग्रह म्हणण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. यातली पहिली अट म्हणजे ती वस्तू सूर्याभोवती फिरणारी असावी. दुसरी अट अशी की स्वतःला गोल आकारात धरून ठेवण्यासाठी तिच्याकडे पुरेसं गुरुत्वाकर्षण असायला हवं. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची अट असते ती म्हणजे त्या वस्तूनं आपल्या कक्षेचा परिसर पूर्णपणे साफ केलेला असावा. याचा अर्थ असा की ज्या मार्गावरून ती वस्तू सूर्याभोवती फिरते त्या वाटेवर तिचंच पूर्णपणे वर्चस्व असायला हवं. तिनं आपल्या प्रभावी गुरुत्वाकर्षणामुळे आजूबाजूच्या इतर लहान मोठ्या खगोलीय वस्तूंना एकतर दूर लोटलेलं असावं किंवा स्वतःकडे खेचून घेतलं असावं, जेणेकरून त्या संपूर्ण कक्षेत तीच एक मुख्य ताकदवान वस्तू उरेल. ग्रह असण्यासाठी लागणाऱ्या पहिल्या 2 अटी प्लुटोने सहज पूर्ण केल्या, पण तिसरी अट पूर्ण करण्यात तो अपयशी ठरला. याचं कारण असं की प्लुटो ज्या भागात आहे त्याला कायपर बेल्ट म्हणतात. नेपच्यूनच्या पलीकडे कायपर बेल्ट नावाचा हा अथांग प्रदेश पसरलेला आहे. हा प्रदेश सूर्यापासून साधारण 450 कोटी किलोमीटरपासून सुरू होतो आणि चक्क 750 कोटी किलोमीटर अंतरापर्यंत विस्तारलेला आहे. थोडक्यात सांगायचं तर अब्जावधी किलोमीटरच्या या अफाट पट्ट्यात हजारो नाही तर चक्क लाखो बर्फाळ वस्तूंची गर्दी आहे. प्लुटो नेमका या गर्दीच्या कायपर बेल्टमध्ये असल्यामुळे तो तिथे काही एकटा नाहीये. त्याच्या कक्षेमध्ये त्याच्यासारख्याच अनेक बर्फाळ वस्तू सतत फिरत असतात. पण 1930च्या काळात आपल्याकडच्या दुर्बिणी तितक्या प्रगत नव्हत्या. त्यामुळे शास्त्रज्ञांना या छोट्या वस्तू दिसूच शकल्या नाहीत. साहजिकच प्लुटोची कक्षा खरंच मोकळी आहे की नाही याचा अंदाज त्या काळी कोणालाच आला नाही. खरं तर शास्त्रज्ञांनी अशा एखाद्या प्रदेशाचा अंदाज 1950च्या दशकातच वर्तवला होता. पण कायपर बेल्टचा प्रत्यक्ष शोध मात्र 1992 मध्ये लागला. त्यानंतर जेव्हा या भागात प्लुटोसारख्या एकामागून एक अनेक वस्तू सापडायला लागल्या तेव्हा प्लुटोला ग्रह मानायचं की नाही याबद्दल मोठी शंका निर्माण झाली. आणि शेवटी याच मुख्य कारणामुळे म्हणजेच स्वतःची कक्षा पूर्णपणे मोकळी ठेवण्यात अपयशी ठरल्यामुळे 2006 मध्ये प्लुटोला ग्रहाच्या श्रेणीतून बाहेर काढून बटू ग्रह म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट घोषित करण्यात आलं. सोप्या भाषेत सांगायचं तर बटू ग्रह किंवा ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे अशी खगोलीय वस्तू जी सूर्याभोवती तर फिरते आणि जिच्याकडे स्वतःला गोल आकारात ठेवण्याइतपत पुरेसं गुरुत्वाकर्षणही असतं, पण तिने आपल्या प्रवासाच्या मार्गातील इतर लहान मोठ्या वस्तूंना आपल्या गुरुत्वाकर्षणाने बाजूला सारलेलं नसतं. आकाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्लुटो खरोखरच खूप चिमुकलाय. खरं तर तो आपल्या चंद्रापेक्षाही लहान आहे. जिथे चंद्राचा व्यास साधारण 3475 किलोमीटर आहे तिथे प्लुटोचा व्यास केवळ 2377 किलोमीटर आहे. जर आपण पृथ्वीशी तुलना केली जिचा सरासरी व्यास तब्बल 12742 किलोमीटर आहे तर आपली पृथ्वी प्लुटोपेक्षा रुंदीने साधारण 5 पटीने मोठी आहे. पण आकार लहान असला तरी खगोलशास्त्रात प्लुटोला कमी लेखून चालणार नाही, कारण हे छोटं जग अद्भुत आश्चर्यांनी आणि अनेक गुपितांनी भरलेलं आहे. 2015 मध्ये जेव्हा नासाचं न्यू होरायझन्स अंतराळयान प्लुटोच्या अगदी जवळून गेलं तेव्हा समोर आलेली दृश्य पाहून संपूर्ण जग अक्षरशः थक्क झालं.
या यानाने पाठवलेल्या हाय रिझोल्यूशन फोटोंमध्ये प्लुटोच्या पृष्ठभागावर चक्क एका विशाल हृदयाचा आकार दिसून आला. या भागाला अधिकृतपणे टॉम्बॉग रेझिओ असं नाव देण्यात आलंय. यातलाच एक मोठा भाग म्हणजे स्पुतनिक प्लॅनेटिया, जे नायट्रोजन बर्फाचं एक अथांग आणि विस्तीर्ण मैदान आहे. इतर ग्रहांच्या मानाने प्लुटोची सूर्याभोवती फिरण्याची पद्धत म्हणजेच त्याची कक्षा थोडी हटके आणि तिरकी आहे. ही कक्षा पूर्णपणे गोल नसून लंबवर्तुळाकार आहे, ज्यामुळे कधीकधी प्लुटो चक्क नेपच्यूनलाही मागे टाकून सूर्याच्या अधिक जवळ येतो. जेव्हा प्लुटो सूर्याच्या सर्वात जवळ असतो तेव्हा त्याचं अंतर साधारण 444 कोटी किलोमीटर इतकं असतं. जर आपण पृथ्वीपासूनच्या अंतराचा विचार केला तर प्लुटो जेव्हा आपल्या सर्वात जवळ असतो तेव्हा हे अंतर साधारण 428 कोटी किलोमीटर असतं. पण तोच जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर जातो तेव्हा हे अंतर तब्बल 750 कोटी किलोमीटरपर्यंत पोहोचतं. हे अंतर इतकं अफाट आहे की तिथून आपल्यापर्यंत प्रकाश पोहोचायलाही 5 तासाहून अधिक वेळ लागतो. प्लुटोला एकूण 5 चंद्र आहेत. यातला कॅरन हा त्याचा सर्वात मोठा चंद्र आहे. या व्यतिरिक्त स्टिक्स, निक्स, केर्बरोस आणि हायड्रा नावाचे आणखी 4 छोटे चंद्रही प्लुटोला आहेत, ज्यांचा शोध नंतर लागला. प्लुटोवर उंच डोंगर आहेत, पण ते आपल्या पृथ्वीसारखे माती दगडाचे नसून पाण्याच्या कडक बर्फाचे बनलेले आहेत. तिथल्या -230 डिग्री सेल्सिअस इतक्या कडाक्याच्या थंडीमुळे हा बर्फ चक्क एखाद्या पाषाणासारखा कडक झाला आहे, ज्यातील काही शिखरे तर 3 किलोमीटरपेक्षाही उंच आहेत. विशेष म्हणजे या डोंगरांच्या दरम्यान नायट्रोजन बर्फाचे प्रचंड हिमनद संथपणे वाहत असतात. प्लुटो आकाराने लहान असला तरी त्याला नायट्रोजन, मिथेन आणि कार्बन मोनॉक्साईडचं एक विरळ वातावरण लाभलं आहे. या वातावरणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते काळानुसार बदलत राहतं. जेव्हा प्लुटो सूर्याच्या जवळ येतो तेव्हा पृष्ठभागावरील बर्फाचं वायूत रूपांतर होतं आणि तो सूर्यापासून लांब गेला की हेच वायू पुन्हा गोठून जमिनीवर जमा होतात. बर्फामुळे प्लुटो पांढरा दिसत असेल असं अनेकांना वाटतं, पण प्रत्यक्षात तो लालसर तपकिरी रंगाचा आहे. हा रंग थोलेन्स नावाच्या रेणूंमुळे तयार होतो, जे सूर्यप्रकाश आणि वातावरणातील वायूंच्या प्रक्रियेतून बनतात. आता सर्वात मोठ्या प्रश्नाचे उत्तर देऊया. प्लुटोवर जीवन असू शकते का? मानवी किंवा वनस्पती जीवनासाठी तिथे परिस्थिती अत्यंत कठीण आणि थंड आहे. पण काही संशोधनांनुसार प्लुटोच्या बर्फाळ थराखाली पाण्याचा अथांग महासागर दडलेला असू शकतो. जर तिथे खोलवर पाणी द्रवरूप असेल तर कदाचित सूक्ष्मजीव तिथे तग धरू शकतात. आपल्या पृथ्वीवरही समुद्राच्या तळाशी बॅक्टेरिया जगतात. त्यामुळे प्लुटोवरही सूक्ष्मजीव असणं अशक्य नाही. पण सध्या हा केवळ एक तर्क आहे. न्यू होरायझन्स मिशन जानेवारी 2006 मध्ये प्रक्षेपित झाले आणि प्लुटोपर्यंत पोहोचायला या यानाला 9.5 वर्ष लागली. हे यान 58,000 किलोमीटर प्रति तास या प्रचंड वेगाने प्रवास करत होते. तरीही प्रवासाला 1 दशक लागले. जुलै 2015 मध्ये त्याने प्लुटोचे जवळून फोटो घेतले आणि सर्वांना थक्क केले. प्लुटो इतका सुंदर आणि गुंतागुंतीचा असेल अशी कोणालाच अपेक्षा नव्हती. तिथे ज्वालामुखीसारख्या रचना दिसतात. त्या लाव्ह्याऐवजी बर्फ आणि थंड वायू बाहेर टाकतात. यांना क्रायो व्हॉल्कॅनो असे म्हणतात. प्लुटो म्हणजे फक्त एक बर्फाचा गोळा नाही, तर तो आपल्या सूर्यमालेतल्या विविधतेचं प्रतीक आहे. हे छोटं जग आजही सूर्यमालेच्या टोकावर आपली गुपिते जपून आहे. आणि शेवटी महत्त्वाचं म्हणजे आपण त्याला ग्रह म्हणूया किंवा बटू ग्रह, प्लुटोला त्याने काडीचाही फरक पडत नाही. आपण पृथ्वीवर बसून त्याला कोणतीही पदवी दिली तरी तो तिथे आपल्याच नादात आणि आपल्याच लयीत मस्त फिरत राहणार आहे. धन्यवाद.